चॅनलमध्ये आज तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण इथे फोटो प्रिंटिंगचा लाईट चॉकलेटचा केक पाहणार आहोत, कसा बनवायचा ते अगदी डिटेलमध्ये। तर इथे बेसला अगोदर लाईट चॉकलेटची फिलिंग जी आहे ती व्हिप क्रीम लावून घेणार आहोत आपण इथे। आणि स्पंज जो आहे तो स्क्वेअरमध्ये इथे मी बनवून घेतलेला आहे आणि याला आता नॉर्मल वॉटरने आपण सोकिंग करणार आहोत। तुम्हाला शुगर सिरप ॲड करायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता। तर इथे मी आता पाइपिंग बॅगमध्ये व्हिप क्रीम ॲड करून घेतलेली आहे लाईट चॉकलेटची, आणि इथे आपल्या बेसवरती मी ॲड करून घेत आहे। तर अशा पद्धतीने मी इथे ॲड करत आहे। तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्यांनी तुम्ही इथे फिल करू शकता। तर अशा पद्धतीने ही प्लेन करून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपण फिलिंगसाठी जे गनाश घेणार आहोत ते इथे यूज करायचं आहे। तर इथे गनाश ओतून घेतलेलं आहे मी आणि याला व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे इक्वली सगळीकडे। आणि आता आपण सगळ्यात वरची लेयर उलटी करून ठेवायची आहे। उलटी करून ठेवल्यामुळे काय होतं की आपला जो केक आहे त्याला चांगली हाईट मिळते आणि केकसुद्धा दिसायला मोठ्या साईजमध्ये दिसतो। तर इथे साईडला सुद्धा आपले जे गॅप आहेत ते भरून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण इथे व्हिप क्रीम ॲड करून घ्यायची आहे। सेम प्रोसेस इथे रिपीट करून घ्यायची आहे। आपला जो केक आहे तो स्क्वेअरचा आहे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ पूर्णपणे बनवलेला आहे। तर तुम्हाला गरज वाटत असेल तर पूर्ण बघा, अदरवाईज तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून पुढे बघू शकता डिझाईनसाठी। तर आता पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे क्रीमने आणि इथे पुन्हा एकदा फिलिंगसाठी आपण इथे चॉकलेट गनाश वापरणार आहोत। तर पुन्हा सांगितल्याप्रमाणे इथे मी तीच प्रोसेस रिपीट करत आहे। तुम्हाला बाकी डॉल केकचे वगैरे व्हिडिओ बघायचे असतील तर ते सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा जाऊन एकदा नक्की बघू शकता। रसमलाई आहे, त्याच्यानंतर रेड वेल्वेट्स आहे। रेड वेल्वेटचे तर खूप सारे प्रकार मी दाखवलेले आहेत। सोबतच मी व्हॅनिला प्रेमिक्सपासून रेड वेल्वेटचं प्रेमिक्स कसं बनवायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे। तर इथे आपली जी लास्टची लेयर आहे ती मी इथे अटॅच करून घेतलेली आहे। सगळ्यात शेवटची म्हणजे खालची लेयर ती उलटी करून टाकायची आहे आणि याला क्रम कोट करून घ्यायचं आहे। क्रम कोट याचा अर्थ आपले जे क्रम्स असतात केकचे कट केलेले ते आपल्या फिनिशिंगमध्ये येऊ नयेत, म्हणून आपल्याला हे जे क्रम्स आहेत ते पॅक करून घ्यायचे आहेत। आणि पॅक करून झाल्यानंतर आपला केक फ्रीजमध्ये 5 मिनटं ठेवून नंतर आपण इथे फायनल फिनिशिंग देऊन घ्यायचे आहे। तर आता नेहमीप्रमाणे मी तुम्हाला पाइपिंग बॅगमध्ये कसं सांगते त्याचप्रमाणे इथे मी जी व्हिप क्रीम आहे ती अशा पद्धतीने ॲड करून घेत आहे। व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण तो व्यवस्थित सांगितला असल्यामुळे तो थोडासा मोठा झालेला आहे। तर नक्की तो व्हिडिओ पूर्ण बघत जावा। कोणतेही व्हिडिओ त्याच्यामध्ये काही माहिती असेल तेव्हाच तो व्हिडिओ मोठा असतो, अदरवाईज मी मोठे व्हिडिओ करत नाही। डिझाईन सेक्शनचं एखादं काम असेल तरच तो व्हिडिओ मोठा करत असते मी। तर आता भरपूर सारे व्हिडिओ 2-3 मिनटाचे सुद्धा आहेत, ते सुद्धा डिझाईन सेक्शनसाठी बनवलेले, ते सुद्धा तुम्ही इथे जाऊन आपल्या चॅनलवरती पाहू शकता। तर अशा पद्धतीने मी इथे आपले फायनल फिनिशिंगसाठी क्रीम अटॅच करून घेतलेली आहे आणि याला पॅलेट नाईफनी प्लेन करून घ्यायचं आहे। आणि आपल्याकडे कोणतंही घरामध्ये ATM कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल, तुमच्याकडे पत्त्याचं पान असेल, त्यांनी तुम्ही इथे फिनिशिंग करू शकता। असंच नाही की आपल्याकडे स्क्रॅपरच हवा फिनिशिंग करण्यासाठी, तुम्ही जे तुमच्याकडे प्लेन एखादं कार्ड वगैरे असेल त्यांनी सुद्धा तुम्ही इथे जी आपली काही फिनिशिंग आहे ती करू शकता। स्क्वेअर चा जो आपला केक आहे त्याच्यात थोडासा फिनिशिंगला प्रॉब्लेम येतो, बट कसं की नेहमी जर तुम्ही ऑर्डर घेत असेल या केकच्या
तर तुम्हाला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे आता अशा पद्धतीने मी आपली जी फिनिशिंग आहे ती इथे करून घेत आहे. तुम्ही जर ऑफलाईन क्लाससाठी इच्छुक असाल तर नक्कीच तो अटेंड करू शकता आणि एकदम कमी रेटमध्ये मी तो ठेवलेला आहे. ओनली अँड ओनली फक्त 1500 रुपये ऑफलाईन क्लासची फीज आहे. बाकीकडे सगळीकडे तुम्हाला ती फी जर आहे ती 3000, 2500 ते 2000पर्यंत आहे. परंतु मी असं नाही केलेलं आहे. माझी फी जी आहे फक्त आणि फक्त 1500 रुपये इतकीच ठेवलेली आहे. आणि प्लस तुम्हाला 30 रेसिपी या केक क्लासमध्ये मी शिकवणार आहे. 15 केक्स कवर करणार आहे आणि 15 रेसिपीज सांगणार आहे. होममेड स्पंज कसे बनवायचे वगैरे सगळं. तर इथे आपला जो केक आहे तो फिनिश झालेला आहे. थोडासा प्लेन करून घेऊयात आणि याच्यावरती आता आपण आपली जी फोटो प्रिंट आहे ती इथे लावून घेऊयात. थंडीचं वातावरण असल्यामुळे थोडंसं आपला जो लाईट चॉकलेटचे केक असतात ते फिनिशिंगला थोडेसे प्रॉब्लेम देतात. तेव्हा तुम्ही काय करायचं, एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आणि आपला जो स्पॅच्युला किंवा आपला जो स्क्रॅपर आहे तो त्याच्यामध्ये क्लीन करून घ्यायचा. म्हणजे फिनिशिंग अगदी एकदम केल्यानंतर तो जो काही केक आहे तो एकदम चमकतो. तर इथे मी एका पेल्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं न्यूट्रल घेतलेलं आहे आणि ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतलं की काय करायचं, आपला जो केक आहे त्याच्यावरती आपण हे जे न्यूट्रल जेल आहे ते आपण इथे स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे ॲक्च्युली कशासाठी असतं की आपला जेव्हा केकवरती फोटो प्रिंट येते तेव्हा त्याला एक फोटो प्रिंटला एक संरक्षण म्हणून हे न्यूट्रल जेल वापरलं जातं. याने काय होतं, न्यूट्रल जेलने आपल्या केकला बबल्स येत नाहीत. आपली जी शुगर प्रिंट असते फोटो प्रिंटची ती शुगर प्रिंट असते. त्याच्यामुळे काय होतं, क्रीम ची जी लिक्विड कन्सिस्टन्सी असते ती पाण्यामध्ये असते. त्याच्यामुळे काय होतं, फोटो प्रिंट लावली की त्याला बबल्स येतात. त्याच्यामुळे आपण इथे न्यूट्रल जेल पूर्णपणे कवर करून घ्यायचं. न्यूट्रल जेल फक्त फेटून घ्यायचं आहे, त्यात तुम्हाला पाणी नाही टाकायचं आहे. ओके. तर इथे मी आपली जी फोटो प्रिंट आहे ती आता काढून कट करून घेणार आहे. याला प्रॉपर साईजमध्ये कट करावं लागतं. तर तेच काम मी इथे आता करणार आहे. तर इथे कैचीच्या सहाय्याने आपण जी प्रिंट आहे ती कट करून घेणार आहोत. इथे मी जो कस्टमरनी केक सांगितला त्याचप्रमाणे इथे मी बनवलेला आहे आणि जी फोटो प्रिंट दिलेली होती तीच मी इथे लावणार आहे. तुम्हाला हव्या त्या फोटोमध्ये इथे तुम्ही फोटो प्रिंट बनवून घेऊ शकता. तर इथे आपण बॅक साईडला एक प्लॅस्टिकचं प्लॅस्टिक असतं आणि वरती शुगर शीट असते. ते अशा पद्धतीने हळूवार हाताने ती ओढून घ्यायची आहे. तेव्हा आपला जो केक आहे तो जवळ असावा फोटो प्रिंट लावताना, नाहीतर फोटो प्रिंटला क्रॅक जाण्याची शक्यता आहे. तर आता इथे फोटो प्रिंट लावल्यानंतर केकवरती आपल्या हाताने हळूवारपणे ती व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा सेम प्रोसेस इथे रिपीट करायची आहे. आपला जो न्यूट्रल जेल आहे ते इथे आपल्या केक फोटो प्रिंटवरती पुन्हा एकदा हांतरून घ्यायचं आहे. हे स्प्रेड केल्यामुळे काय होतं, आपला जो फोटो आहे त्याला एक शाईन येते वेगळीच. तर फोटो प्रिंट कधी लावायची, जेव्हा तुम्ही ऑर्डर देता त्याच्या अगोदर एक 10 मिनटं किंवा 15 मिनटं ती फोटो प्रिंट लावू शकता केकवरती. अदरवाईज जर तुम्ही अगोदर लावली तर त्याला बबल्स यायला सुरुवात होते. तर इथे मी आता चॉकलेट गनाश जे घेतलेला आहे त्यांनी आपला जो केक आहे तो पूर्णपणे कवर करणार आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, फोटो प्रिंटवरती आपलं जे गनाश आहे ते गेलं नाही पाहिजे.
तुमचा दुसरा कोणताही जर समजा केक असेल तर इथे गणाश ओतण्याची गरज नाही आहे. मला फक्त जसा फोटो होता तशा पद्धतीने बनवायचं होतं, त्याच्यामुळे मी इथे जे गणाश आहे ते अशा पद्धतीने सगळीकडे स्प्रेड करून ते प्लेन करून घेणार आहे. नोन टू हे नोझल घेऊन आता इथे मी रोझेट्स काढून घेणार आहे. रोझेट्स काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपली जी क्रीम आहे ती सॉफ्ट पाहिजे. जर तुम्ही क्रीम हार्ड वापरली किंवा एकदम स्टिफ वापरली तर जे आपले रोझेट्स आहेत ते व्यवस्थित येत नाहीत. तर ही एक महत्त्वाची टीप आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. सोबत तुम्हाला भरपूर सारे टिप्स दिलेले आहेत व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा केक कसा वाटला आपला जो कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये नक्की कळवा मला. आणि खूप सारी व्हिडिओची माहिती दिलेली आहे ती सुद्धा नक्की आवर्जून बघा. तर इथे आपलं डिझाईन सेक्शन कंप्लीट झालेलं आहे अशा पद्धतीने. आता मी साईड बॉर्डरसुद्धा त्याच नोझेलने करणार आहे. तुम्हाला जर ऑफलाईन क्लास करायचे असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी देते, तो जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये नक्की एकदा चेक करा. तर आपलं जे पायपिंग बॅग आहे ती क्रॉस अशी पकडायची आहे आणि अशा पद्धतीने मी इथे साईड बॉर्डर काढून घेत आहे. तर खूप छान डिझाईन येते. माझी क्रीम आहे ते एकदम सॉफ्ट आहे. मी स्टिफ क्रीम रोझेट्सला कधीच बनवत नाही. खूप छान असा केक तयार झालेला आहे. कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा. ओके.